तहसीलदार साहेब कोळंगे यांची तडकाफडक बदली झालेली आहे आणि कशामुळे झाली हे सर्वांना माहिती आहे, कारण की त्यांनी कधी उपोषणकर्त्याला कधी वेळ दिला नाही। हां, जर काय तुम्हाला मुरुमचं काम असेल आणि रेतीचं काम असेल तर तुम्हाला वेळ भरपूर आहे, माझ्याकडे भरपूर वेळ आहे। आणि पण नाही तसं, जे उपोषण करतात त्यांना कधीही न्याय भेटला नाही। आज मला सांगा, कारखान्याचे लोक बसले होते उपोषणाला, तिथं माजी मंत्री दाणेकर साहेब येऊन गेलेत आणि आमदार मुंदळा साहेब येऊन गेले, कॅबिनेट मंत्री, तरी साहेबाला वेळ नव्हता। त्यामुळं शासनाने तडकाफडक यांची बदली केलेली आहे। मी सर्वांचं गोरगरिबाच्या जनतेतर्फे अभिनंदन करतो साहेबाची बदली झाल्याबद्दल। आणि साहेब खूप चांगले होते बरं, असं साहेबाला काही वाईट म्हणा नाही, मी साहेब खूप मस्त माणूस होते, आमदार साहेबासंग राहणारे होते, खाणंपिणं त्यांचं चांगलं होतं। आणि मग त्याच्यामुळं ते रेती एवढी वाढली कशामुळं? भाव गोरगरिबाला भेटते कुठं रेती? अहो, गोरगरिबाचं घर बांधकाम बंद झालेत की हो? रेत घरकुलाचे व्यवस्था आहे, घरकुल दिली शासनानं, पण घरकुल बंद झालेत, कारण की रेतीचा भाव साहेबामुळं छान वाटला। साहेबानं जेवढी रेती पकडली तेवढी रेती गायब झालेली आहे। फक्त नावाला जे हप्ते देत नाहीत त्यांचे हात आहे, त्यांचे फक्त ट्रक मधात येतं आणि ज्याचे आहेत चलती त्यांना विचारायला मग हो हो ते ठीक आहे, घे जा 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 तू जा। हे असं साहेबाचं काम होतं, त्यामुळं साहेबाला पुढील वाटचालीसारखी अजून ह्याच्यापेक्षा प्रगती व्हाव साहेबाची, त्यांना हार्दिक अभिनंदन व शुभेच्छा बोळंगे साहेबाला। राहुल गुरुड, युवा क्रांती न्यूज लाईव्ह, लढा युवकांच्या तरुण विचारांचा।